मंडळी, चतुरराव आणि चतुराचा तुम्हाला नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की सेंद्रिय कर्ब जास्त असलेल्या मातीची जलधारण क्षमता जास्त असते. त्यामुळे कमी पाऊस पडू दे किंवा जास्त, दोन्ही परिस्थितीत ही माती जलसंधारणाचं उत्तम काम करते. त्यामुळे आपल्या पिकांना खूप फायदा होतो. आणि हा फायदेशीर सेंद्रिय कर्ब आपल्या मातीत किती प्रमाणात आहे हे समजण्यासाठी जी प्रक्रिया करतात ती म्हणजे माती परीक्षण. आणि या माती परीक्षणाबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला समजावून सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत आपले कृषी अधिकारी मित्र मोहिते सर. सर, आमचा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांचा तुम्हाला नमस्कार. नमस्कार मित्रांनो. माती परीक्षण ही खूप साधी आणि सोपी आणि कमी खर्चातली पद्धत आहे. माती परीक्षण करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुठं जाऊन माती परीक्षण करायचं, तर माती परीक्षण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शासकीय प्रयोगशाळा आहेत. अशा जिल्ह्याच्या ठिकाणच्या प्रयोगशाळेत आपण हा माती नमुना घेऊन गेलो तर तो फक्त 35 रुपयामध्ये हा नमुना तपासून मिळतो. पण सर, एखादा शेतकरी त्या पार दूर खेडेगावात राहत असेल, जिल्ह्यापर्यंत जाऊ शकत नसेल, तर त्याने काय करायचं? काही हरकत नाही. तालुक्याच्या ठिकाणीही खाजगी माती परीक्षणाच्या प्रयोगशाळा आहेत. अशा तालुक्याच्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर फक्त चार्जेस थोडे जास्त पडतील. म्हणजेच हा साधा माती नमुना जर तपासून घ्यायचा असेल तर 150 रुपये चार्जेस पडतील. अशा पद्धतीने आपण तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर जे आपल्याला संयुक्तिक किंवा जवळ आहे अशा ठिकाणी जाऊन आपण हा माती नमुना तपासून घेऊ शकता. सर, जर एखाद्याची शेतजमीन खूप मोठी असेल तर त्या अख्ख्या शेतातला नक्की कोणता माती नमुना तपासावा? हे खूप सोपं आहे, परंतु याच्या आधी हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, हे समजणं गरजेचं आहे की माती नमुना कुठला घेऊ नये. कारण माती नमुना घेण्याची जर पद्धत चुकली तर पूर्ण येणारा रिपोर्ट चुकीचा येतो. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे ज्या आपल्या शेताच्या कडेला जिथं झाड असेल अशा झाडाच्या खालचा माती नमुना घेऊ नये. दुसरा मुद्दा, जर आपल्या शेतातून पाण्याचे पाट जात असतील, पाटाच्या कडेचा माती नमुना घेऊ नये. तिसरा मुद्दा, जर आपल्या शेतात बांध असतात, बांधाच्या कडेला चिकटून असा कुठेही बांधाच्या कडेचा माती नमुना घेऊ नये. चौथा मुद्दा, जर समजा आपण शेतात खत टाकलं असेल तर असं ज्या ज्या ठिकाणी आपण खताचे ढीग घालतो अशा खताच्या ढिगाच्या खाली आपण जर तिथं माती नमुना घेतला तर त्याच्यात खताचा अंश भरपूर येईल आणि रिपोर्ट फारच पॉझिटिव्ह येईल. त्यामुळं अशा खताच्या ढिगाच्या खालचा माती नमुना घेऊ नये. आणि पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जिथं गाया बांधतो, शेळ्या मेंढ्या बांधतो, जनावरं बांधतो अशा ठिकाणचा खालचा माती नमुना घेऊ नये. आणि यानंतरचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, ओली जमीन असेल, माती जर ओली असेल तर अशा ओल्या जमिनीतला मातीचा नमुना तपासणीसाठी घेऊ नये. बर सर, आता सांगा, हा माती नमुना नक्की घ्यायचा कसा? सुरुवातीला उदाहरणादाखल आपण धरूया की माझं 1 एकर क्षेत्र आहे. 1 एकर क्षेत्रातला माती नमुना कसा काढावा? यासाठी एक साधी सोपी पद्धत आहे की 1 एकरातला माती नमुना काढताना पहिल्यांदा मी सांगितले ते जागा सोडून उर्वरित क्षेत्रामध्ये झिगझॅग पद्धतीने 6 ठिकाण आपण मार्क करून घ्यायचे. अशा पद्धतीने एका एकरात आपण 6 ठिकाणं मार्क केली. आता आपण एका ठिकाणी जाऊया. 6 ठिकाणापैकी पहिल्या ठिकाणी आपण गेलो, वरचा 2 ते 3 इंचाचा लूज मातीचा थर बाजूला करायचा आहे, मोकळी माती असते ती. त्यानंतर तिथं आपल्याला व्ही आकाराचा 9 इंच खोलीचा खड्डा खोदायचा आहे. त्याच्यातून असणारी माती पहिली बाहेर काढून टाका. तो जो व्ही आकाराचा खड्डा आहे त्याच्या बाजू खरवडायच्या. परंतु जर तुम्ही खुरप्यानं किंवा लोखंडाच्या खोऱ्यानं जर ती व्ही आकाराची साईड खरवडली तर आत पडणाऱ्या मातीमध्ये आयर्नचं प्रमाण जास्त येतं, त्यामुळं रिपोर्ट चुकू शकतो. म्हणून कुठलंही लोखंडी हत्यार न वापरता आपण लाकडाचं किंवा खोऱ्याचा दांडा किंवा लाकडाच्या साह्यानं जर साईडचा आपण जशा भाताच्या स्लाईस आपण काढतो तशा पद्धतीनं त्या व्ही आकाराच्या खड्ड्यात जर साईडनं आपण असं खरवडून माती काढली तर सर्व स्तरातला माती नमुना तिथं येतो. एका खड्ड्यात 1 किलो माती गोळा होईल. असे एकूण 6 खड्डे, 6 खड्ड्यात मिळून आपल्याला 6 किलो माती मिळेल.
ही 6 किलो माती आपण आपल्या शेतामध्ये एक गोणपाटावर हातरायचं आणि त्या गोणपाटावर ही 6 किलो माती चांगल्या पद्धतीनं मिसळून मिक्स करून घ्यायची. एकदा मिक्स झाल्यानंतर ही दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने अशी गोलाकार पसरून घ्यायची. गोलाकार पसरून घेतल्यानंतर याचे आपल्याला 4 भाग करायचे. अधिक चिन्ह केलं की याचे 4 भाग झाले. समोरासमोरचे 2 भाग काढून टाकून द्यायचे. उर्वरित समोरासमोरचे जे 2 भाग शिल्लक आहेत ते परत एकदा मिक्स करायचे. मिक्स करून चांगले एक मिसळून घेतल्यानंतर परत पहिलीच प्रोसेस, परत ते गोणपाटावर चांगल्या पद्धतीने असे गोलाकार पसरून घ्यायचे. गोलाकार पसरून झाल्यानंतर परत त्याचे 4 भाग करायचे. 4 भाग केल्यानंतर समोरासमोरचे 2 भाग टाकून द्यायचे आणि विरुद्ध बाजूचे 2 भाग परत मिक्स करायचे. ही प्रोसेस, ही प्रक्रिया तोपर्यंत चालू ठेवा जोपर्यंत शेवटी आपल्याला अर्धा किलो माती शिल्लक राहत नाही. अशा पद्धतीने अर्धा किलो माती शिल्लक राहिली म्हणजे हा झाला आपला माती नमुना. हा एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून घ्यायचा आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हा नमुना कुणाचा आहे प्रयोगशाळेला कळलं पाहिजे. त्यासाठी त्याच्यामध्ये एक चिठ्ठी टाकायची. त्या चिठ्ठीवर काय माहिती लिहायची तर सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्याचं नाव, दुसऱ्या नंबरला त्या शेतकऱ्याच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा, तिसऱ्या नंबरला कुठल्या सर्वे नंबरमधला आपण माती नमुना काढला आहे त्या सर्वे नंबर, चौथा मुद्दा त्या जमिनीचं क्षेत्र किती आहे. क्षेत्र म्हणजे 1 एकर आहे, 2 एकर आहे, तर 1 एकर क्षेत्राचा आपण नमुना काढला आहे म्हणजे क्षेत्र येणार 1 एकर. त्याच्यानंतर ह्या जमिनीत यापूर्वी कुठलं पीक तुम्ही घेतलं होतं त्या पिकाचं नाव. त्याच्यानंतरचा मुद्दा, याच्यानंतर तुम्ही कुठलं पीक घेणार आहात त्या पिकाचं नाव. हे कशासाठी तर आपल्याला त्या प्रयोगशाळेला कळतं की हा शेतकरी भविष्यात हे पीक घेणार आहे, या पिकाला कुठल्या खतांची गरज आहे त्या खतांची ते शिफारस देतात. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे आपण हा माती नमुना कधी घेतला ती तारीख. अशा पद्धतीने एवढी माहिती भरून ही चिठ्ठी आपण त्या पिशवीमध्ये टाकायची. अशा पद्धतीने हा आपला आदर्श पद्धतीने घेतलेला माती नमुना आपण घेऊन प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी जमा करायचा आहे. अरे वा, हे तर फारच सोपं आहे की. पण सर, ही माती नमुना तपासणी केल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना या 35 रुपयामध्ये नक्की कोणती माहिती मिळेल? त्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब म्हणजे कार्बन किती आहे आपल्या जमिनीत हे कळतं. जर हा ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय कर्ब 1% कमी म्हणजेच 0.40% किंवा 0.50% असेल तर आपण याच्यातून समजून घ्यावं की आपली जमीन ही आजारी आहे आणि तिच्यावर उपचार करण्याची गरज आहे. उपचार म्हणजे नक्की काय हो सर? उपचार म्हणजे कुठल्या गोळ्या किंवा इंजेक्शन नाही, तर त्याला गरजेचं आहे सेंद्रिय खताचा उपयोग करणे. सेंद्रिय खतं म्हणजे काय? गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट खत, हिरवळीची खतं, अशा पद्धतीची खतं जास्तीत जास्त वापर करून हा सेंद्रिय कर्ब आपण वाढवू शकतो. सर, अजून काय काय माहिती मिळेल या माती परीक्षणातून? यामध्ये आपल्याला पिकाला जे महत्त्वाचे 3 अन्नघटक लागतात, नत्र, स्फुरद आणि पालाश, NPK, याचं प्रमाण आपल्या जमिनीत भरपूर आहे, कमी आहे का मध्यम आहे हे कळतं आपल्याला. त्यामुळं आपल्याला खतं देताना फार सोयीस्कर जातं. आणि या रिपोर्टमध्ये कमी असेल तर खतं किती दिली पाहिजेत, जास्त असेल तर देऊ नका अशी स्पष्ट शिफारस केलेली असते. आपल्याला यानंतर महत्त्वाची गोष्ट कळते म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणजेच विद्युत वाहकता. याचा अर्थ असा आहे की जमिनीत असणारे अन्न घटक किती चांगल्या पद्धतीने इकडं तिकडं वहन होऊ शकतं हे याचा अंदाज येतो. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा कळतो म्हणजे pH. जमिनीचा pH म्हणजे याला मराठीत म्हणतो जमिनीचा सामू. जमिनीचा सामू याचा अर्थ जर या जमिनीचा सामू जर 7 असेल तर जमिनीतील उपलब्ध असणारे अन्न घटक हे पीक सहजासहजी शोषून घेऊ शकतं. जर समजा हा pH 7पेक्षा फारच कमी किंवा जास्त असेल तर फेवरेबल कंडिशन नाही, म्हणजेच पिकांना अन्नद्रव्य शोषून घ्यायला अडचणी येत आहेत हा त्याचा अर्थ आहे. मग हा सुधारवण्यासाठी काय शिफारस आहे ह्या या अहवालातून आपल्याला दिल्या जातात. म्हणजे 35 रुपयामध्ये एवढ्या कमी खर्चात एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या जमिनीच्या आरोग्याबद्दल आपल्याला समजतात. अरे वा सर, इतका विचार तर आपल्या शेतजमिनीविषयी कोणीच केला नसेल.
चतुराताई, मी केलाय हा. आणि म्हणूनच आता माती परीक्षणाबद्दलचे महत्त्वाचे मुद्दे मी शेतकरी बांधवांना सांगतो. हे माती परीक्षण कधी करायचं? वर्षातून जेव्हा जमीन मोकळी असेल आणि ओली नसेल तेव्हा. शिवाय वर्षातून एकदा माती परीक्षण केलं तर उत्तम, पण शक्यच नसेल तर 3 वर्षातून एकदा तरी हे माती परीक्षण केलंच पाहिजे. कारण या माती परीक्षणातून आपल्याला आपल्या मातीचा सेंद्रिय कर्ब किती आहे हे समजतं आणि त्याचबरोबर आपल्या मातीतल्या सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवून मातीतील फक्त जलधारण क्षमताच नाही तर त्याची सुपीकता वाढवण्यासाठी अजून काय काय करता येईल ते समजतं. तर शेतकरी बांधवांनो, आपण जसं आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घेतो तसंच आपल्या शेतातल्या मातीची सुद्धा काळजी घ्या आणि माती परीक्षण आवर्जून करा.